नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे पराठे बनवून दाखवणार आहे। त्यासाठी बघा, ही गव्हाचं पीठ घेतलेलं आहे। ह्याच्या जागी तुम्ही मैदा घेतला तरी चालेल। मी गव्हाच्या पिठाचं बनवून दाखवणार आहे। त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि जसं आपण चपात्या बनवतो ना तशा प्रकारे आपल्याला पीठ मळून घ्यायचे। अशा पद्धतीत बघा मळून घ्यायचं आहे। आणि ही जी गव्हाचं पीठ ना मी 2 कप घेतलं होतं, म्हणजे 2 वाट्या भरून मी घेतलं होतं। आता ह्याच्यामध्ये काय करायचं, थोडंसं तेल आपल्याला घ्यायचं आहे बघा, एवढंसं, आणि त्याला लावायचं। आणि कधी पण चपात्या म्हणा काही म्हणा करायचं असलं ना तर गव्हाचं पीठ कमीत कमी 15 ते 20 मिनिटं भिजत घालायचं। तर म्हणजे चपात्या मऊसूत संध्याकाळपर्यंत खायला आणि चवीला पण छान लागते। जेवढं तुम्ही पीठ मळाल तेवढं त्या छान होतात। आता हे आपण 15 मिनिटासाठी ठेवून देऊया। पराठे बनवायला घेऊया। त्यासाठी गव्हाचं पीठ घेतले आणि छोटे मोठे तुम्ही आवडीप्रमाणे गोळे घ्या। आणि आपण हे चपातीसारखं लाटून घ्यायचं। एकदम पातळ लाटायचं, जास्त जाड वगैरे लाटायचं नाहीये। अशा पद्धतीने बघा लाटून घेतलेलं आहे। जास्त जाड पण नाही, जास्त पातळ पण नाही, बारीक पण करू शकता। तर ह्याच्यामध्ये मी तुम्हाला ओव्याचा पराठा बनवून दाखवते। हा खायला पण चांगला लागतो आणि पचनाला पण चांगला लागतो। जास्त ओवा टाकायचा नाहीये, थोडासा ओवा टाकायचा। तर हे थंडीच्या दिवसात, पावसाळ्याच्या दिवसात का नाही खायला चांगला। तर हे मी टाकलेलं आहे बघा। आता नुसतं असं लाटणं, थोडंसं फिरवून घ्यायचं आपण त्याच्यावर। ह्याच्यावर तुम्ही थोडंसं 1 चिमूटभर मीठ टाकलं तरी चालेल। पिठामध्ये आपण गव्हाच्या पिठामध्ये पण थोडंसं मीठ टाकतो, तरी पण थोडंसं चिमूटभर टाकायचं, कारण चव छान येते मग त्यानं बघा। आता हे अशी घडी घालायची, ह्याच्यावर परत थोडासा टाकायचा, जास्त नाही टाकायचं, कारण आपण पहिला टाकलेला आहे खाली। चिमूटभर आपण मीठ टाकूया, चिमूटपेक्षा कमी टाकायचं, मीठ जास्त काही टाकायचं नाही ह्याच्यावर। आणि हे लाटण्याला असं फिरवायचं आणि मग हे अशा पद्धतीत जोडून घ्यायचं। आणि आता हे लाटून घेऊया आपण। तुम्हाला मी पराठे, व्हेज पराठे दाखवलेले आहेत, भरपूर दाखवलेले आहेत व्हेजमध्ये, ह्याच्यामध्ये। आणि आपल्याला नाही असं लाटायचे बघा, जास्त पातळ पण लाटायचं नाही आणि जास्त बघा हे एवढंच लाटायचं। आणि एकदम भाजताना आपल्याला ना हे काही असं लाटायचं, इकडून हा असा लाटायचा, म्हणजे कोपरे बिपरे असं जाड येत नाही बघा, सगळीकडून एकसारखा आलेला आहे। तेवढ्यासाठी मोठा लाटून घ्यायचा। हा तुम्ही टिफिनला म्हणा, नाश्त्याला म्हणा, सकाळ सकाळी नाश्त्याला जर आपण हमेशा काहीतरी वेगळं खातो तर हे खाल्लं तरी चालेल बघा। अशा पद्धतीत झालेलं आहे। तवा गरम करत ठेवला, त्याच्यावर आपण हा भाजून घ्यायचा। हा पराठा कसा असतो, क्रिस्पी भाजायचा एकदम। तुम्ही तुपानं भाजला तरी चालेल, बटर लावून भाजला तरी चालेल मुलांसाठी। तर आता आपण हा एक साईडनं चांगला भाजून घेऊया बघा। असे आले की नाही की असा पलटी करायचा बघा, किती क्रिस्पी झाला। आता ह्याला आपण इथं मी तूप लावून घेणार आहे, तुम्ही काही लावून घेतलं तरी चालते, बटर म्हणा, हे म्हणा, खालनं वरनं सोडायचं। आणि गॅस आपला मीडियम आहे, असं दाबून दाबून बघा भाजायचं, एकदम कडक करायचे अशा पद्धतीने। मस्त असा फुगतो बघा, टमटमीत असा हलवत राहायचं एकदम। तवा गरम झाला की मग तुम्ही बारीक गॅस केला तरी चालेल बघा, ह्याला काही लय वेळ लागत नाही, पण दाबून भाजायचा। आता हा भाजलेला आहे तरी पण असं दाबून भाजायचं सारखा, म्हणजे मस्त लागतो बघा। एकदम मस्त असा झालेला आहे बघा, किती कडक झालेला आहे हा। अशा पद्धतीत करायचा। हे तुम्ही कसं लोणच्यावर खाऊ शकता, मी तर हा चहावर खाते, पण तुम्ही खाऊ शकता थोडंसं दुसरं काय जरी वेगळं करून त्यावर खाल्ला तरी चालेल। किंवा कधी कधीही तुम्ही भाज्यांच्या परबही खाऊ शकता वेगवेगळ्या बघा। अशा पद्धतीत झालेला आहे बघा, किती मस्त भाजलेला आहे आणि खायला छान लागतो। आता मी तुम्हाला दुसरा पराठा दाखवते, दुसरा पराठा बनवूया। आता त्यासाठी बघा आपण सेम चपातीसारखं लाटून घ्यायचे, लाटून घेतलेलं आहे। आता हे का नाही आपण मॅगी मसाला मी तुम्हाला दाखवलेला आहे, तर तो टाकायचा, सगळीकडे असं पसरूया आपण चांगला। त्याच्यामुळे ना चव छान लागते पराठ्याला, 1 नंबर चवीचा होतो। तुम्ही गोल केले तरी चालतील बरं का, असं नाही की असेच केले पाहिजे, ते असं पसरायचं चांगलं। आता हे जेव्हा आपल्याला लाटणं नाही फिरवायची गरज, आता हे घडी घालायचे जे ह्या साईडनं सुद्धा आपण तसंच करायचे। मुलांना तुम्ही करून द्या बघा, लय मस्त लागल। आणि हे घडी घालायचे। आता लाटून घेऊया आपण, तसंच सेम प्रकार करायचे आपल्याला, लाटायचे का वेगळं काय लाटायचं नाहीये। गोल जरी लाटला तरी चालेल ना, किंवा चौकोनी लाटला तरी तुम्ही चालेल, फक्त की थोडंसं पातळ असावा, कडक असला की नाही मग छान लागतो खायला। हे असं साईडनं चांगलं जाड नसावा जरा। आता हा पण भाजून घेऊया। आता एक साईडनं चांगला भाजला की नाही, असे फोडे फोडे येते ते की पलटी करायचं, पण गॅस बारीक मीडियम बघून करा, तुमच्या तव्यानुसार, गॅसानुसार। आता असा भाजला की समजतो बघा, तर पलटी करायचा मग बाकी ते असं भाजलेलं छान। आता मग लगेच त्याला आपण तूप बटर लावलं तरी चालते, तेल लावलं तरी चालते, असं काही नाही की बटर असावं आणि तूप असावं। फक्त याला कसं दाबून भाजायचं, म्हणजे कडक होतं।
बघा असा कडक भाजून घ्यायचा एकदम क्रिस्पी. बघा किती मस्त झालेलं असं दाबून दाबून असं भाजायचं. आता दुसरा दाखवते तुम्हाला. पीठ घेतलेलं आहे आणि आता ही पण आपण चपातीसारखं लाटून घेऊया. आता आपण हे पराठा बघा लाटून घेतलेला आहे, सेम चपातीसारखा लाटायचा. आणि ह्यात बघा ही कोथिंबीर चटणी हे जी बघा मी रेसिपी टाकलेली आहे. आणि हा पराठा चवीला एक नंबर लागतो. तुम्हाला जर पराठे जर कशावर खायचं जर वाटत असेल ना, तर तुम्ही चटण्यांचे प्रकार खूप सारे मी टाकलेले ते वेगवेगळ्या प्रकारचे. असं सगळीकडे बघा पसरून घ्यायचं चांगलं. अशा पद्धतीने लावून घ्यायचं. चटण्यामध्ये पुदिना चटणी वगैरे सगळ्या चटण्या मी टाकलेल्या आहेत, त्याच्यावर बी खाऊ शकता. बघा आता हे ना अशा पद्धतीत आपण दुमटून घ्यायचं. आता आपल्याला हे वरती लावायचं नाही आहे हां ह्याला, कारण की ह्यात लावलेलं आहे त्याची चव छान येते अशी. आणि हे दुमटून घ्यायचं. आणि आता आपण सेम पराठा लाटून घ्यायचा तसाच. बघा अशा पद्धतीने मी लाटून घेतलेला आहे. आता आपण हे भाजून घेऊया. आणि सगळं मी मीडियम गॅसवर केलेलं आहे. असं खालून चांगला भाजला की पलटी करायचा. ह्याच्यामध्ये तुम्ही लसणाचा पराठा बनवू शकता, खोबऱ्याचा पराठा बनवू शकता, आपली खोबऱ्याची चटणी, लसणाची चटणी, जवसाची चटणी, अशा पद्धतीत तुम्ही चटण्या करून पण अशा पद्धतीचे पराठे बनवू शकता. तुम्हाला जर तशा पण रेसिपी पाहिजे तर तुम्ही कमेंट करून सांगा, मी तुम्हाला तशा पण दाखवेन. पण लाईक आणि कमेंट करत जावा तुम्ही. असं थोडंसं मी तूप सोडून घेतलेलं आहे. हे तुम्ही टिफिनला पण द्यायला छान आहे, मुलांच्या टिफिनला देऊ शकता. आणि खातील कोथिंबीर पराठा म्हणा, पुदिना पराठा, चवीनं एकदम मस्त असा लागतो. आता हे चांगलं आपण क्रिस्पी भाजून घेऊया. बघा असं दाबून दाबून चांगला असा भाजून घ्यायचा. मस्त असं लागतो बघा. आणि एक तर वास छान आला आणि चव तर लय भारी लागते ह्याची. अशा पद्धतीत बी तुम्हाला पनीरचे पराठे जर बघायचे असेल का नाही, की ह्याचे चीज पराठा, तरी पण मला तुम्ही कमेंट करून सांगा. बघा किती मस्त असा क्रिस्पी झालेला आहे. तर असे तुम्हाला मी वेगवेगळ्या प्रकारचे 3 पराठे मी दाखवलेले आहेत. ती रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.